नमस्कार, स्वागत आहे आपलं स्वादिष्ट खमंग किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत इडली कशी बनवायची हे इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्यासाठी लागणारे तांदूळ कुठले घ्यायचे आणि किती वेळ भिजवायचे आणि हे सगळं परफेक्ट साहित्य तुम्हाला मी सांगणार आहे. इथे मी घेतलाय उकडा तांदूळ घेतलाय. हा मी 4 वाट्या घेतलाय. तुम्ही इडली राईस पण घेऊ शकता किंवा कुठलाही कोलम वगैरे चिकट नसलेला कुठलाही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. इथे हा मी 4 वाट्या घेतलाय आणि उडदाची डाळ 1 वाटी घेतली आहे. इथे मी उडदाच्या डाळीमध्ये अर्धा चमचा मेथीचे दाणे घातलेले आहेत फर्मेंटेशनसाठी. तुम्हाला नसतील घालायचे तर नाही घातले तरी चालेल. तुम्ही कुठल्याही मापाने ज्या वाटीने तांदूळ घ्याल त्याच वाटीने तुम्ही उडदाची डाळ घ्यायची आहे. आणि हे मी आता 5 ते 6 तास भिजत घातलेलं आहे सकाळी. स्वच्छ 4-5 पाण्याने धुवून मी हे भिजत घातलेलं आहे. आणि आता त्याला आपण बारीक करून घेणार आहोत मिक्सरवर. आणि त्याच्यासाठी आता आपण हे 1 वाटी पोहे सुद्धा घेतलेले आहेत, जाडे पोहे. आपण जे कांदे पोहे बनवतो त्याचे ते पोहे मी आता नुसते भिजवून घेणार आहेत आणि ते सुद्धा ह्याच्यात बारीक करताना घालायचे आहेत. तर चला आपण बारीक करून घेऊया. आता हे आपण तांदूळ मिक्सरला बारीक करून घेऊया. थोडे थोडे घेऊन करायचे आहेत. आता ही आपण डाळ पहिलं करून घेऊया. डाळ मिक्सरच्या भांड्याला थोडी चिकटते, त्यामुळे डाळ पहिल्यांदा करून घ्यायची आणि नंतर मग बाकीचे तांदूळ राहिलेले करून घ्यायचे. एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे आणि तांदूळ थोडे जाडसर ठेवले तरी चालते. आता आपण ही डाळ वाटून घेतलेली आहे. आता हे आपण सर्व तांदूळ वाटून घेऊया. आणि त्यातच आपण हे पोहे घालून घेणार आहोत. आता आपलं हे सगळं बारीक करून झालेलं आहे. आता आपण ह्याला झाकून रात्रभर असंच ठेवणार आहे. ह्याला गरमीच्या दिवसात 7 ते 8 तास लागतात फर्मेंटेशनला आणि थंडीचे दिवस असतील तर जरा जास्त वेळ लागतो. तर तुम्ही काय करायचं आहे, त्याच्यावर एक चादर किंवा जाड कपडा एकदम ह्याच्यावर झाकायचा आहे किंवा मग तुम्ही अशा गरम ठिकाणी ठेवू शकता. ओव्हनमध्ये वगैरे असं ठेवू शकता तुम्ही त्याला फर्मेंटेशनसाठी, म्हणजे बंद ओव्हनमध्ये किंवा असं कुकरमध्ये वगैरे. असं मोठा कुकर असेल किंवा मोठा टोप असेल तर त्याच्या आतमध्ये ठेवून तुम्ही एकदम पॅक करून ठेवायचं आहे थंडीच्या दिवसात. ते सकाळी छान फुलून येतं. तर आता आपण सकाळीच बघूया. आपण आता बघूयात सकाळी येता हे पीठ कसं भिजलंय ते. हे बघा किती वरती आलंय ते बघा. रात्री मी तुम्हाला दाखवलेलं किती पीठ होतं आणि आत्ता बघा किती मस्त फुगलेलं आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा एकदम छान झालेलं आहे पीठ. आता आपण ह्याच्यात चवीपुरतं मीठ घालून हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे असं. आणि आता आपण इडलीच्या भांड्यात हे घालून घेऊया. याची कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, एकदम पातळ नाही आहे, एकदम घट्ट नाही आहे. ह्याला मी थोडं तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. आणि मी इडलीच्या भांड्यात पाणी अगोदरच उकळायला ठेवलेलं आहे. पाणी अगोदर उकळलेलं असलं पाहिजे. हे बघा एकदम जास्त भरायचं नाही आहे. आपलं हे पाणी उकळलेलं आहे. आता मी ह्या इडल्या ह्याच्यात ठेवणार आहे. आता आपण ह्याला मीडियम गॅसवर 8 ते 10 मिनिटंच वाफवून घेणार आहोत. जास्त वेळ इडल्या वाफवायच्या नाही आहेत, फक्त 8 ते 10 मिनिटंच बस होतात त्याला. आता 10 मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया आता इडल्या झाल्या आहेत की नाही. हे बघा छान झालेलं आहे ते. हे बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा कुठेही काही लागत नाही, तर व्यवस्थित झालेलं आहे.
आता आपण गॅस बंद करून हे काढून घेऊया आणि थोडंसं 5 मिनटं थंड झालं की मग ह्याला काढून घ्यायचं आहे आपण. आता आपण काढून घेऊया. असं चमच्यानं थोडंसं हे करून घ्यायचं आहे सैल आणि मग काढायचे आहेत. हे बघा, काढून घेऊयात आपण सगळ्या इडल्या. आता मी तुम्हाला दाखवते बघा, किती छान जाळी आलेली आहे आणि एकदम सॉफ्ट झालेले आहेत बघा तुम्ही. हे बघा, खूप छान झालेले आहेत इडल्या आणि एकदम पांढऱ्या शुभ्र आहेत, मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र. असेच तुम्ही करून बघा. ह्या इडल्या चटणी आणि सांबार बरोबर खायला तयार आहेत. चला तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.